भरपूर दिवस व्लॉग येत नाही, कारण बुकिंग एवढे आहेत ना की जेवणामध्ये आम्ही असतो तर व्लॉग करता येतो. आज आत्ता मी जे तुम्हाला फिश दाखवतोय ना ते आता दुपारचे 1 वाजलेत. आत्तासाठी नाही आहे, ते रात्रीसाठी आहे. आणि आपले जे आता वरती गेस्ट आले आहेत ते सुद्धा रिपीट गेस्ट आहेत. आणि त्या मॅडम ही त्यांची 3री व्हिजिट आहे, परत मुंबईवरून आले आहेत. आणि हे आपले जेव्हा होमस्टे सुरू केलं होतं ना आपण, तेव्हा हे आपले 2nd गेस्टच होते. ओके, तुम्हाला त्यावेळीची एक स्टोरी सांगतो मी. त्यावेळी त्यांनी बिस्लरी मागवलं होतं. त्यावेळी त्यांनी जेव्हा माझ्याकडे बिस्लरी मागितले ना तेव्हा मी ते बिस्लरी विकत दुकानातून आणून त्यांना दिले होते. म्हणजे त्यावेळी आम्ही बिस्लरी सुद्धा ठेवत नव्हतो, कारण विकेल की नाही, होमस्टे चालेल की नाही, काहीच आपल्याकडे क्वेश्चन मार्क होता. पहिले ते जेव्हा फर्स्ट टाइम राहिले होते तेव्हा ते सिंगल बेड होते ना आपले 6 बेड मुंबईवर, तेव्हा डबल बेड नव्हता आपल्या रूममध्ये, तेव्हा AC सुद्धा नव्हता, तेव्हा पत्र्याला ते POP पण नव्हतं. ओके, मग 2nd टाइम गेल्या वर्षी आले होते, मग तेव्हा ते माझ्या गाडीत फिरले पण होते. पण हे सांगतो काय की पहिल्या वेळी बघा बिस्लरी मी विकत दिले होते आणि आज आपल्याकडे कमीत कमी 500 बिस्लरीचा स्टॉक आहे. म्हणजे हा फरक आहे. जिथे आपल्याकडे पहिले ते आले तेव्हा 6 बेड होते, आज कमीत कमी आपल्याकडे 40 बेड तरी असतील. चला, आज त्यांची आत्ता ऑर्डर आहे 5 व्हेज थाली, ज्यामध्ये त्यांना भाकऱ्या हवेत. त्यांनी भाज्या कोणकोणत्या सांगितलेल्या आहेत? मेथीची भाजी आणि काळ्या वाटाणे, उसळ. उसळ. येस, हे आमचं डिस्कशन कालच झालं. तुम्हाला हे पण सांगतो, हे जे आपले गेस्ट आले त्यांनी जर रिव्ह्यू दिला तर मी त्यांचा रिव्ह्यूसुद्धा घेईल. पण त्यांची यायची 6 तिकीट, जायची 6 तिकीट मीच काढून दिले. म्हणजे पैसे त्यांनी दिले, तिकीट काढून मी दिले. आणि पर तिकीटचे मी 100 रुपये घेतो एक्स्ट्रा. तेवढे तर घेतलेच पाहिजे, कारण तेवढी मेहनत असते. मी काय जास्त 500-1000 रुपये जास्त तिकीटवरती फक्त 100 रुपीज घेतो. का पण तुम्हाला रिझर्वेशन तिकीट देतो. तिकीट असेल तर यांची तिकीट आम्ही काढली होती 1-1.5 महिन्या अगोदर, ऑन द स्पॉट काढलेली नाही. हे रिझर्व म्हणजे प्रॉपर प्लॅनिंगनी या मॅडम येतात. आता त्यांची 5 वेळेस थाली आहे. भाज्या तू सांगितलं आतमध्ये जेवण बनतंय, ती गडबड दाखवा आतमधली. दाखव ना. हे बघा, एवढी सर्व अशी गडबड आहे, इथे सर्व आपलं जेवण बनतंय. ओके, जेवण चालू आहे. सकाळी नाश्ता पण झाला. नाश्ता किती प्लेट झाला तुम्हाला सांगतो. कमीत कमी वरते होते, खालचे चेकआउट झाले, तिकडचे एक रूम होता, तर कमीत कमी 8 + 4 + 1 13 घावणे चटणी प्लेट होती आणि 7 प्लेट साबुदाणे वडे होते. म्हणजे ऑलमोस्ट 20 प्लेट नाश्ता होता. ऑन अँड ॲव्हरेज एवढा होतो. आता मी तुम्हाला इथे काय दाखवतो, हे म्हणजे जेव्हा काय आपल्यासाठी काहीतरी नवीन असेल तेव्हा आपण काहीतरी दाखवतो. आता त्यांना हवी होते 5 जण आहेत वरती, 5 वेळेस आली. रात्री त्यांना काय हवं माहिती आहे का, असं पण तुम्ही मागू शकता. त्यांना रात्री हवे 5 भाकऱ्या, 5 कोलंबीचा थपथपीत आणि 5 सुरमईचे पीस. ओके, तर आपण नेहमी सांगतो की आपण ऑर्डरप्रमाणे ऑर्डर दिला तर तुम्हाला ताजं आणि असं फ्रेश सर्व अवेलेबल होणार. तर मी कोलंबी पण थोडीशी जास्त आणली, कारण आपल्याला पण होते आणि थोडी जास्त बनवायला लागते. पण सुरमई मी मोजून 5च पीस आणलेले आहेत. हां, आता तुला मी सांगतो, पापलेट मला 900 रुपये किलोनी पडतात आणि सुरमई पण 900 रुपये किलोनी पडली. दोघांचे रेट किती आहे? सेम. पण पापलेट किलोला 6 पडतात आणि हे सुरमईचे पीस किलोला 5 पडलेत. 5 पडतं, ती जड असते ना ती. हां, मग तू विचार कर ह्याची साईज काय असेल सुरमई. मग जर पापलेट पाहिजे, पण कधी कधी आम्ही त्याचा ॲडजस्ट करतो. म्हणून हे सांगतोय, जर तुमची प्री ऑर्डर असेल तर तुम्हाला मोठे पीसेस आणि असे शक्यतो मिळण्याचे चान्सेस भरपूर चांगले आहेत. ऑन द स्पॉट असेल तर ते मग जी पीस अवेलेबल आहे ती त्यांना मी हे अगोदरच सांगून ठेवलेलं की मला 5 पीस मोठे काढून ठेवा. तर ते किलोमध्ये पडले, किलोच्या कमी पडले, किलोचे जास्त तर नाहीच बोललो, कारण ते मला पण परवडणार नाही. आणि आत्ताच आला तो घेऊन. येस, आत्ताच आणलेले आहेत. आता मी तुम्हाला, मम्मी हात नाही टाकत कारण मम्मी तिथे मेथीची भाजी सोलत बसली आहे बघा. साफ करते. हां, त्यांना मेथीची भाजी हवी आहे. ओके, आता तू या साईडला ये, मी त्यांना हे सुरमई खोलून दाखवतो. आणि तुम्ही विचाराल इकडे हे बांगडा कोणासाठी, तर आमच्या दिलूसाठी आणलाय मी. एवढं सर्व घेतलं ना, आमचा फायदा काय होतो माहिती का तुम्हाला सांगतो. आम्हाला असं काही गोष्टी ते लोक अशी देऊन टाकतात, मग ते आम्ही दिलूला देतो. ह्याचे पैसे नाही लावले. आता मी तुम्हाला सुरमई दाखवतो. सुरमईचे एक पीस दाखवतो बघा. आता हा एक पीस काढतो बघा. अरे बापरे, हे बघा केवढा जाड आहे बघा. दिसतोय का माझा हात बघा, आणि त्याची थिकनेस बघा. बघा, एक हातावडा आहे. असं एक वजन केला ना एका सुरमई पापलेट पेक्षा पण हा वजन आहे. तुम्ही विचार करा, 1 किलो पापलेट मागे 1 किलो पापलेट मागे 6 पीस येतात. होय,
1 किलो मग 6 घेतात. हे 1 किलो मध्ये 5 आलेत. मग हे वजन असतो ना. आता हा आणि कापलेले पण चांगले जाड आहेत. हे बघ, हा पीस बघ, हा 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 बघा. चांगलं 2 कापील त्यांनी फिरवायला आता लागेल. ह्यांना दाखवतोय. हा दाखव. हो काकी आणि वहिनी, हा पीस बघा. मग केवढा आहे तो भाऊ. आहे ना झाड? मग किलोला 5 बसलेत फक्त. मग बसणार म्हणजे 200 ग्रामचा एक पीस आहे. आणि 200 कापलंय ग्राम. पण जाड. त्यांनी तसंच सांगितलं ना, 200 ग्रामचा एक पीस आहे. हा म्हणजे ऑलमोस्ट 200 रुपयाचा एक पीस बोला. हा 900 म्हणजे 1000 रुपये किलो असतं, मला 100 रुपये कमी करतात. जिथे 180-200 रुपयाला एक पीस पडलेला आहे बघा. पण माणूस खाईल ना तर खुश होईल हा बघा. बरोबर ना? होय. मी हेच दाखवतो. हे तुम्हाला मी काय दाखवतोय, जाड आणले हे दाखवत नाहीये. नाही हे प्री ऑर्डरचा जादू आहे. बरोबर तुम्ही मला सांगून ठेवणार तर मी त्यांना ऑर्डर प्लेस करून ठेवणार. बरोबर पण कधी कधी हे बघा, हा पण तेवढाच जाड आहे बघा. एवढाच आहे. हे बघा सर्व सेम आहेत. सेम आहेत बघा. हा. किलो मागे 5 पडले, मग तुम्ही विचार करा 200 ग्रामचा एक पीस हा झाला. मग होय छान आहे. हे बघा, हे रक्त दिसतंय का? हो ताजे एकदम. हा, तेच. आणि हे टोटल फ्रेश आहेत, फ्रोझन नाही, काही नाही. असं आमच्याकडे बुकिंग करायला बघा संपलं. होय. किलो मागे 5 पडलेले आहेत. हा आता हे त्यांना फ्राय हवे, डायरेक्ट फ्राय. डायरेक्ट फ्राय. हा तर असे फ्राय करून त्यांना देणार आहे. भाकरी कोलंबीचा थपथपात आणि एक सुरमई, एकदम पोट भरलं. ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी त्यांना आता पण ज्वारीच्या भाकऱ्या हव्यात आणि रात्री सुद्धा ज्वारीच्याच भाकरी हवी. तर तुम्हाला हे सांगतो, तुम्ही आमच्याकडे आलात की तुम्हाला एकदम मस्त मस्त फ्रेश फ्रेश अशी. आणि हे सुरमई लकीली अशी भरपूर अगोदर सांगावी लागते. त्यांनी मला परवा सांगितलं होतं म्हणून त्यांना मी सेंटर पीसेस घेतले. ओके बरोबर. येस, एकदम छान आणि एकदम मस्त आहे ना. कोळंबी दाखव. हा कोळंबी पण बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, आता ही कोळंबी आहे बघा, ही साफ करायची, पाण्याने धुतलेली आहे. पण त्यानंतर बघा, आता हे करून हे बघा, हा धागा दिसला मी काढला. हा हा बघा, हा धागे नाही काढलेले आहेत. दिसलं का तुम्हाला हो धागा? हो दिसतोय दिसतोय. दिसला ना. हा तर आता हे एक माणूस अर्धा 1 तास हे धागे काढायला बसणार. धागे काढायला बसणार. खाली दाखव, हे बघ, हे इकडे धागे काढले. मग हेच आपल्या घरगुती, हेच फायदा असतो घरगुती जेवणामध्ये. होय मला हॉटेलवाल्यांचं माहित नाही, पण आपण आपल्या घरी कसं प्रत्येक गोष्ट साफ करून तुम्हाला देतो, बरोबर. तसंच आम्ही आमचं जेवण तुम्हाला प्रत्येक साफ करूनच देतो. जरी आमच्याकडे कमी थाल्या असतील, 5-10 थाल्या असतील, पण ते चांगले असतात. ओके. आणि एकदम साफसुथरे आणि आमचं लक्ष असतो त्याच्यावरती. बघा, आता हे घेतलं आणि हा धागा काढला बघा. दिसला का धागा दिसला. हा काढलेला. दिसला. अशी धागा सर्व, म्हणजे हे त्यांचं पोट असतं. पण ते साफ केलं पाहिजे. हा चला, अशी आमची ऑर्डर आहे रात्रीची. हम्म. आता सर्व धुवून बिवून ठेवतो व्यवस्थित. तर इथे बघा, सर्विंग काही अशी होते बघा. सॅलड वाढलेलं आहे, लोणचं, आमरस आणि डाळ वाढलेली, मध्ये गॅप ठेवला आहे बघा सर्व. तर का, तर जे भाजीचा असा जर कलर असेल तर आपण मधोमध ठेवायचं त्याच्यात. दाखवतो बघा. फॉर एक्झाम्पल ही घेतली आणि ह्या दोघांच्या मध्ये ठेवलं, कारण हे दोन्ही ब्राईट कलर्स आहेत ना, तर डार्क कलरमध्ये ठेवलं. ताट पण दिसायला असं एक साईडला पूर्ण ब्लॅकिश दिसत नाही, मग कारण त्यांची वाटाण्याची उसळ पण आहे ना, तर ती इथे राहील. हे आणि हे वाटाण्याची उसळ इकडे ठेवली तर ब्लॅक ब्लॅक दिसेल. हे घे, ह्याच्यात भजी दे 5. आज भजी कोणती आहे? कांद्याची. कांद्याची भजी. आणि पापड पण झालेत ना, हे 5 आहेत ना. गरम आहे. भाकरी नाही पहिली. हा भाकऱ्या, हे भाकऱ्या 5 झालेले आहेत ना. हो हे घे भाकर. हे आपली वाटाण्याची भाजी, उसळ. उसळ. या मस्त मस्त गरम गरम जेवायला या सर्वांनी. चला, आता ह्याच्यात भात राहिलाय, भजी राहिली आहे. हा भाकऱ्या आणल्यात ना. थांब, तशीच पकड जरा. तर इकडे अशी आता काय फक्त भजी राहिली आहे ना. ते बघा, हा देते. 3, 4. हे बघा, त्यांनी ज्वारीची भाकरी मागितली तर त्यांना ज्वारीची भाकरी आपण बनवून दिलेली आहे. हा पण एक ताट एकदम बोलतात ना पौष्टिक ताट आहे, कारण त्याच्यात आपली पालेभाजी आहे. त्यांना वाटण्याची उसळ भाकरी बरोबर खायला पाहिजे ती आहे. चालेल, घेऊन जावा. ही घेऊन जावा, ही घेऊन जावा. तुझ्या दोघात भजी घ्यायची. हा घ्या, ही कोणती पण घ्या.
वाटतंय मला अजून. ताईचं लग्न आधीपासून तुमचे ब्लॉग बघतो, विक्रोळीला असल्यापासून, आणि कधीपासून यायचं होतं. बघा आता तुम्हाला मी 5 सुरमईचे पीस दाखवले ना, तर कारण 5च ऑर्डर होती रात्रीची. आणि आता आपले नवीन गेस्ट आले, एक रूम आपला बुक झाला आणि त्यांना पण तशी सुरमई, म्हणजे त्यांनी सुरमई थाली, त्यांना काय माहीत नाही आपण कोणते सुरमईचे पीस आणले होते, पण त्यांनी सांगितले आम्हाला पण सुरमईची थाली पाहिजे. तर 2 पीस आता बघा मी जास्त म्हणून आणले नव्हते. आता परत मी चाललो आहे त्या फिश मार्केटला 2 पीस घ्यायला. आता ते फिश कटिंग करताना पण तुम्हाला दाखवतो मी. ओके, म्हणजे हेच एफर्ट्स सांगतोय बघा. इथे आम्ही सर्व गोष्टी फ्रेश ठेवतो. छोट्या मोठ्या गोष्टी थोड्या पण वाढले तर आम्हाला ते म्हणजे अरेंज करावे लागतात. ओके, म्हणून आम्ही इथे सर्व ऑर्डर्स घेतो. चला इकडे बघा 5 सोलकडीची ऑर्डर आहे. आपले ताटं पण वाढलेत, आता ते बिस्लरी पण पाहिजे त्यांना. इथे बघा आपले हे जे मोठे पीसेस आहेत बघा, एक पीस ऑलरेडी फ्राय करून बाहेर गेलेला आहे. आपण 7 आणले होते बरोबर ऑर्डर अजून प्रमाणे. एक पाहिजे ना. येस म्हणजे बरोबर आहे, 6 बरोबर आहे. ते 6 ऑर्डर आहेत, 5 वरती 2 खाली. एक देऊ का आता? हा, एक झालेलं ते जरा तेल घालवते का? येस, हो दे आरामात. थोडे मोठे पीसेस. दिलू बघा इकडे किचन मध्ये आले. दिलूला वास आला कसा तरी, हा, पण ते दिलू तुझ्यासाठी नाही आहे. मग कोणासाठी आहे? हे बघ इकडे बघ आणलंय मी बघ. आता हे धुतलं मी व्यवस्थित, जसं आपल्याला बनवतो ना तसंच व्यवस्थित धुतलं 2 वेळा. हा, आणि मोस्टली सर्व बोनलेसच आणलंय बघ. ते बघ दिसते. होय. हा, तर ह्याची स्टोरी मी तुला सांगतो. तर मला दर महिन्याला, आता तो दुसरा का तिसरा महिना आहे, तिसरा महिना आहे, असे बुकिंगचे कॉल पण येतात बघा मध्ये मध्ये. हां, तर म्हणून मी तुम्हाला सांगतो ना, कॉल करू नका, मला मेसेज करा. कारण कॉलमध्ये मी किती कोणाशी काय बोलतो ना, तर डेटा राहत नाही. व्हॉट्सअप मेसेजवरती कसा डेटा राहतो सर्व, बरोबर आहे ना. तर हे मी चिकन आणलेलं बोललेच ऑलमोस्ट सर्व. तर हे मला तिसरा महिना, दर महिन्याला मला 1000 रुपये येतात अकाउंटमध्ये. ते त्यांनी सांगितलंय की इकडे आपल्या बुबू लोकांना काहीतरी डॉग फूड किंवा काही घालायला. तर मी त्यांना चिकन आणि भात असा 200 रुपीजचा एक टायमाला घालतो. महिन्याचे 5 वेळा घातले की त्यांचे 1000 रुपये संपले. हो, तिघांना मिक्स मध्ये घालतो. आता हे भरपूर झालं चिकन आहे बघा. त्याच्यामध्ये अजून भात. हा, एवढा आहे की 4 माणसं जेवतील ह्याच्याबरोबर, एवढं आहे ते. आणि ह्याच्याबरोबर भात. म्हणजे 200 रुपयाचं एकदा असं महिन्यातून 5दा घातले की त्यांचे 1000 रुपये संपले. हे माझ्यातर्फे काहीच नाही आहे याचं. ओके, ते सर्व बुबूंसाठी. आणि थँक्यू, तुम्ही आमच्या बुबूंना तुमच्यातर्फे देताय ते. त्याला शिजत ठेवतो ना. हा, बॉईल करून देणार त्यांना. हा, बॉईल करून. म्हणजे असं त्यांना आम्ही कच्चा नाही देत. ह्याच्यात मीठ नाही टाकायचं, मसाला टाकायचा नाही, मीठ मसाला काहीच गरज नाही त्यांना फक्त अशीच बॉईल द्यायचं. ते बॉईल झालं की मग झालं त्यांचं काम. हो, थंड झाला त्यांना द्यायचं. ते बघा एकदम वेगळ्याने एकदम चांगल्या प्रकारे हे बघा बॉईल झालेलं आहेत बघा. तर तिन्ही डॉगला आपण बरोबर हिश्श्यात आता सर्व देऊन टाकलं बघा. हे 3 भाग केले म्हणजे तसे त्यांना असे कंटेनर देणार आणि खाऊन टाकतील. ते बोन्स जरा सेपरेटच करायला पाहिजे, तसे पण ते खातात, पण साईडला ठेवूया. हे ऑलमोस्ट ते ब्रेस्ट पीसच आणले आहेत मी त्यांच्यासाठी. असं तर सर्व सेपरेट करतो आणि देतो बघा. ते इथे बघा 3 डब्बे असे व्यवस्थित भरलेले आहेत. सर्व हे बोनलेस आहेत. हे हड्डी पण खातात ते, पण ते कसं काय घशात बिशात अडकलं तर परत रात्रभर खक्क करत बसतात. म्हणजे हड्डी सेपरेट केली. आणि हे बघा हे असे 3 आपण आता घेऊन जाऊया आणि 3घांना वेगवेगळे देऊया, नाही तर कसे ते भांडतात. ओके, एकाला आतमध्ये ठेवूया आणि एकाला बाहेर. हे बघा आमची बुबू इकडेच बसली. हे बुबू, चिची चिची चिची. कालू, कालूला एकदम वास आलेला आहे की काहीतरी स्पेशल बनलं ना कालू तुमच्यासाठी. हां, कालू बघा कशी खुश आहे. वरती. येस, ह्याला बघा वरती दिलेला आहे बघा, हा वरती खायला. कारण हा ना मग सर्वांच्या ह्याच्यात जातो
काळूबाई बघा किती खुश आहे. काळूबाई स्पेशल ट्रीट, बुबू स्पेशल ट्रीट खावा. बोनलेस हे बघा. बघूया कोण पहिले संपवते. कालूला आवडलेला. कालू खा. आमची बुबू पण फर बीर जरा डल झालेत. खा बुबू खा. त्यांनी ऑलमोस्ट संपवलं सर्व. आणि हे स्पेशली मी जे आता दिलं आहे ते आपल्या सबस्क्रायबरनी मला पैसे पाठवले, त्याचे मी त्यांना दिलेले आहेत. दुबईवरून त्यांनी मला 1000 रुपये पाठवले होते. असं नेहमी मला दाखवता येत नाही, पण आम्ही असं देतो त्यांना कधी ना कधी असं. तर अशा प्रकारे इकडे कालूनी बोनलेस संपवून टाकलेला आहे. कालू संपला लगेच. तिकडे नाही कालू त्याचा दिला ना सर्वांना सेम. नमस्ते. आज मी तुम्हाला काय दाखवते बघा. पहिली तुम्हाला तुमची दिल दाखवते कशी झोपली आहे बघा. कुठे झोपली आहे दिल. पप्पी दे. अरे वा. ते बॉक्स आणल्यापासून ते बॉक्समध्ये झोपते. इथे बघा, मी आज सकाळचा नाश्ता करतो. सकाळच्या नाश्त्यामध्ये काय आहे, चाय आणि खारी. हा, कधी तू चहा पितोस का? चाय बटर खारी असे मी सहजा जास्त खात नाही. भरपूर कमीच वेळ असेल जेव्हा मला आवडली ना कोणती गोष्ट तरच ते मी खातो. ओके. तर इथे बघा आपले वरती गेट जे आलं होतं ना कोल्हापूरवरून, त्यांनी हे हिंदुस्थान मेथी खारी आणून दिली आहे. ती हिंदुस्थान बेकरी कोल्हापूरला आहे. मला काल अशी ते खाऊन बघितली, मला भरपूर आवडली. बघा कशी दिसतात बघा. तुला माहिती असतं तर तू 2 किलो तरी घेऊन आले असते तिथून. हा, कोल्हापूरला गेलो ना. माहिती नाही ना. हा, हे बघा हे छान नाही पण एवढे बाद झाले. त्यांनी हाच एक पाकिट नाही दिलाय. हे बघ 2 पाकिट दिले. हा, असं एक पाकिट आहे. हे पण दिलं त्यांनी एक बिस्किट. श्रीव्सबरी बिस्किट एकदम सुंदर आहे खायला. होय, म्हणजे सारखे नानकट्यासारखे कुकीज सारखे बिस्किट्स आहेत ते. बघ छान आहेत एकदम. त्याबरोबर पण खायची गरज नाही. आणि आमचे खाऊचा डब्बा असतो ना, मी तर मला सांगतो हे मी असं सहजा खात नाही जोपर्यंत मला आवडत नाही. आवडले म्हणून खातोय मी. नाही तर माझ्या ह्याच्यात खाण्याचं जास्त ओट्सचे पाकिट आहे बघा. ओट्स बघा, ओट्स हे सर्व ओट्स असतात खायला बघा ह्याच्यात. आणि त्यांनी अजून एक पाकिट दिलेलं आहे बघा. 2 पॅकेट आणले खारीचे. म्हणजे हे सबस्क्रायबरचे गिफ्ट्स आहेत आमच्या. इकडे दाखव. हे बघा इथे हे सर्व सबस्क्रायबरचे गिफ्ट्स आहेत. आणि हे ओट्सचे पाकिट हे नाही म्हणजे असं आवडलं नाही तर मी असे ओट्स बिट्स खातो बघा. इथे बघा सकाळचे. आता हे आवडलं म्हणून हे खातो. आणि या गिफ्टसाठी थँक्यू. हे आपले गेस्ट गोल्डन रूममध्ये 3 दिवस राहिले होते. रिपीट गेस्ट होते आणि कोल्हापूरवरून आले होते. ओके, भरपूर छान आहे. तर चहा खारी घेणार. मी तर एक खारी सुकीच खाल्ली. हा, सुकी पण खाऊ शकतो. चहा बरोबर पण छान. म्हणजे कशी मेथी मटरी असते ना तशी ते मेथीची आहे. मेथी खारी एकदम मस्त, एकदम छान आहे. या तुम्ही पण पप्पू बरोबर खायला. खारीच आहे, कोल्हापूरची पण. होय. आज बघा आपल्याकडे 2 व्हेज थालीची ऑर्डर आहे. काल 2 फिश थालीची ऑर्डर आहे. तर इकडे भजी एक्स्ट्रा आहे. बटाट्याची एकच भाजी उरलेली आहे. पापड आपल्याला द्यायच्या ताटामध्ये. येस, तर आज तुम्हाला ताट दाखवतो एकदम गरम गरम. भेंडीची भाजी आहे आणि बटाट्याची कात्रे आहेत. हे सर्व आपले गॅस सांगणं तसं आपण बनवतो. बटाट्याची भजी, वरण भात, आमरस, चपात्या, सॅलड, लोणचं कुठे इकडे आहे. ओके, तर अशी सर्व आपली थाल्यांची ऑर्डर आहे. आणि त्याच्यामध्ये आपण ठेवणार आहे 2 पापड. तर हे 2 मोठे मोठे पापड ठेवले. हा पापड नंबर 1, हा पापड नंबर 2. सर्विंगसाठी आपला ताट रेडी. तुम्ही पण जेवायला इकडे. बाकी आता उरलेल्या चपात्या आता आम्ही असं करून घेणार. म्हणजे पहिले ताटापुरती करते गरम गरम. 4 नाही पण 6 केलेत. म्हणजे 2-3 एक्स्ट्रा आहेत. मागितले तर पटापट देता येतो. नंतर मग आम्ही असं टाइम म्हणजे हे करतो पटापट जाण्यासाठी. चला ताट जाऊ दे आता. आणि आपण करून नाही ठेवत. येस.